शेतकरी अभ्यासक विजय जावंदिया यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलेले आहे। तर हे पत्र का बरं लिहिले आहे? तर हे पत्र जे लिहिले तर हे पत्र आहे कापूस भाववाढी संबंधित। तर काय आहे ही माहिती आज आपण या व्हिडिओमधून ती माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत। शेतकरी अभ्यासक विजय जावंदिया यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कापूस गाठींची निर्यातीसाठी साखरेप्रमाणे अनुदान देण्याची मागणी त्यांनी केली आहे। म्हणजे आपल्या भारतामधली साखर निर्यात जेव्हा होते तर त्या निर्यातीवर आपल्या साखरेला अनुदान मिळते आणि त्यामुळे साखर जास्त प्रमाणामध्ये निर्यात होत असते। तर त्याचप्रमाणे जर कापसाला जर अनुदान दिलं तर कापूस निर्यात होऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांना भारतामध्ये हा भाव मिळू शकतो। त्याचवेळी 3 लाख गाठी कापूस गाठींची आयात शेतकऱ्यांसाठी चिंताजनक ठरणार आहे आणि त्यातल्या त्यात देशामध्ये 3 लाख गाठींची आयातसुद्धा होणार आहे। तर यावर सुद्धा त्यांनी ही पत्र लिहिलं आहे। तर त्यांनी हे दोन्ही मुद्दे पत्रामध्ये व्यक्त केले आहेत की साखरेप्रमाणे कापसाला एक तुम्ही अनुदान द्या, म्हणजे निर्यातीवर अनुदान द्या, आणि दुसरं म्हणजे जे 3 लाख गाठींची आयात होणार आहे तर हे आयात थांबवा। गेल्या वर्षी कापसाला 12,000 रुपयेच्या क्विंटल जवळपास दर मिळाले। यंदा कापसाचे उत्पन्न घटले आहे, त्यामुळे कापसाला किमान 10,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती। मात्र बाजारात कापसाचे दर 8,500 रुपये प्रति क्विंटल खाली आले आहे। तर याच्यावरून मी तुम्हाला असे सांगत आहेत की जेव्हा सुरुवातीला आपण शेतकऱ्यांनी कपाशीची मशागत केली तर तेव्हा त्यांना ही अपेक्षा होती की आपल्या याचे भाव वाढेल, म्हणजे कापसाचे, आणि 15 ते 13,000 जर दरम्यान आपल्याला दर मिळाले तर आपण जो खर्च केलेला आहे तर तो खर्च आपला 100% ते निघणार आहे। परंतु यावर्षी 8,500 रुपयाच्या वर मार्केट काही सध्याच्या परिस्थितीमध्ये धक्का दिसत नाही आहे। तर जे शेतकरी अभ्यासक विजय जावंदिया आहे तर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलेले आहे। हे सुद्धा शेतकरी संघटनेचे एक अध्यक्ष म्हणता येईल। तर त्याच्यामुळे यांच्या पत्राला आता नरेंद्र मोदी काय प्रतिसाद देते हे आपण समोर बघूया। जसंही काही थोडं हालजूल झालं मार्केटमध्ये तर ती माहिती घेऊन किंवा त्या माहितीचा व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत येणाऱ्या व्हिडिओमधून ती माहिती मी नक्की पोहोचवण्याचा एक प्रयत्न करणार आहे। तर शेतकरी अभ्यासक विजय जावंदिया हे खूप मोठे एक हस्ती आहे किंवा एक शेतकऱ्यांसाठी एक संघटनेचे सुद्धा मेन अध्यक्ष आहे आणि सर कॉन्टॅक्ट यांचे आपले देशाचे पंतप्रधान PM नरेंद्र मोदी यांच्यासोबत असल्यामुळे यांना निश्चितच यांनी जे पत्र लिहिले तर याच्यावर लवकरात लवकर नरेंद्र मोदी विचार करून त्यांच्या पत्रावर त्यांना उत्तर देऊन येत्या काही दिवसामध्ये आपल्याला काही परिस्थिती होणार आहेत याची माहिती लवकरच मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमधून मी नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे। तर समोरचे व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्याची नोटिफिकेशन जर तुम्ही ऑन ठेवली तर तुम्हाला तो जशी काही बदल झाले तर त्याची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर ही मिळून जाईल। माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा। तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे। धन्यवाद।